मादईच्या कळसा आणि बंडोरा या नाल्याचेर या मादई नदीचे भवितव्य असा ते अवलंबून असतात। मात्र या दोन्ही नाल्याचे पाणी वळवून ते उत्तर कर्नाटकाक नेल्यार तेजो परिणाम आगामी काळात येणाऱ्या काळात मादई खोऱ्याबरोबरच उत्तर कर्नाटकाचेर जातलो। तेका लागून कर्नाटक सरकारान जो कळसा आणि बंडोरा हो नालो वळवून पाणी उत्तर कर्नाटकाक व्हरपाची जी योजना तयार केली आसा ती योजना बंद करची अशी मागणी बेळगाव जिल्ह्याच्या पर्यावरण वाद्यांनी कर्नाटकचे पर्यावरण आणि वन मंत्री ईश्वर खंड्रे आणि पालकमंत्री सतीश जारकिहोळी यांच्याकडे केले असतात। आणि कॅप्टन सतीश धोंड यांच्या नेतृत्वाखाला हे शिष्टमंडळ त्यांना मिळाले असतात। आणि कळसा आणि बंडोरा या दोन्ही नाल्याचे पाणी जर उत्तर कर्नाटकाक वळयल्यार तेजो परिणाम या भागात कसो जातलो हेची माहिती त्यांच्यानी पर्यावरण मंत्र्याक दिल्लो आसा। पुरवठा खातीर प्रमोद फोंडे।